जय शिवराय भावांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे हर्षू ग्राफिक्स। भावांनो, आजच्या व्हिडिओचं थंबनेल पाहून तुम्हाला समजलेच असेल की आजचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर होणार आहे। भावांनो, आजचा व्हिडिओ कडक आणि इंटरेस्टिंग होणार आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण गौतम बुद्ध यांच्या पौर्णिमेनिमित्त बॅनर एडिटिंग कसे करायचे हे शिकणार आहोत। भावांनो, आजचा व्हिडिओ बघायला विसरू नका। आजच्या व्हिडिओचे सर्व मटेरियल मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंकवर दिले आहे, तेथून जाऊन तुम्ही ते डाउनलोड करून घेऊ शकता किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा, तिथे तुम्हाला हे मटेरियल फ्रीमध्ये भेटून जाईल। आणि तुम्ही जर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन झाला नसाल तर व्हॉट्सअप ग्रुपला देखील जॉईन व्हा। व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हायचं कारण म्हणजे तिथे तुम्हाला व्हिडिओ ज्या दिवशी केला आहे त्या दिवशी संध्याकाळी व्हिडिओचे मटेरियल भेटून जाईल आणि दुसऱ्या दिवशी आपल्या टेलिग्राम चॅनलवर भेटून जाईल। त्यामुळे तुम्ही आपल्या दोन्ही ग्रुपला जॉईन व्हा। दोन्ही ग्रुपची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथून जाऊन तुम्ही ते डाउनलोड करून घेऊ शकता। चला तर मग भावांनो, आपण आपल्या आजच्या व्हिडिओला स्टार्ट करूया। भावांनो, अशा प्रकारच्या व्हिडिओ एडिटिंगसाठी आपल्याला पिक्सआर्ट ॲप्लिकेशन लागते। पिक्सआर्ट ॲप्लिकेशन मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथून जाऊन तुम्ही ते डाउनलोड करून घेऊ शकता किंवा तुम्ही जर प्ले स्टोअरवर गेला आणि प्ले स्टोअरवर जाऊन पिक्सआर्ट ॲप्लिकेशन सर्च केलं तर तुम्हाला पिक्सआर्ट ॲप्लिकेशन फ्रीमध्ये भेटून जाईल। तिथून जाऊन तुम्ही ते इन्स्टॉल करून घ्या। पिक्सआर्ट ॲप्लिकेशन इन्स्टॉल करून घेतल्यानंतर मी तुम्हाला पुढची स्टेप सांगणार आहे, ते तुम्ही फॉलो करून घ्यायची आहे। तर भावांनो, इथे मी पिक्सआर्ट ॲप्लिकेशन ओपन करून घेतलेलं आहे। पिक्सआर्ट ॲप्लिकेशन ओपन करून घेतल्यानंतर काहीसा अशा प्रकारचा इंटरफेस येईल। त्यानंतर तुम्हाला इथे प्लस आयकॉनवर टच करायचं आहे। प्लस आयकॉनवर टच करून घेतल्यानंतर तुम्हाला इथे एडिट फोटोवर टच करायचं आहे। एडिट फोटोवर टच करून घेतल्यानंतर रिसेंटवर टच करायचं आहे। रिसेंटवर टच करून घेतल्यानंतर तुम्हाला इथे आपल्या फोल्डरमध्ये यायचं आहे। बुद्ध जयंती 2021 या नावाने एक फोल्डर केलेलं आहे, त्या फोल्डरमध्ये यायचं आहे। त्या फोल्डरमध्ये आल्यानंतर ही जी तुम्हाला बॅकग्राऊंड आहे, ही बॅकग्राऊंड तुम्हाला इथे ॲड करून घ्यायची आहे। ही बॅकग्राऊंड ॲड करून घेतल्यानंतर तुम्हाला खूप ऑप्शन भेटतील, त्यातील तुम्हाला इथे ॲड फोटोज नावाचा जो ऑप्शन आहे त्याच्यावर टच करायचा आहे। ॲड फोटोजवर टच करून घेतल्यानंतर काहीसा अशा प्रकारचा इंटरफेस येईल। त्यानंतर तुम्हाला इथे रिसेंटवर टच करून घ्यायचं आहे। रिसेंटवर टच करून घेतल्यानंतर तुम्हाला इथे आपल्या फोल्डरमध्ये यायचं आहे। आपल्या फोल्डरमध्ये आल्यानंतर तुम्हाला इथे जी बुद्धांची जी पेंज आहे, ही बुद्धांची पेंज तुम्हाला इथे ॲड करायची आहे। ॲड करून घेतल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस येईल। अशा प्रकारचा इंटरफेस आल्यानंतर तुम्हाला दोन बोटाने याला झूम इन करून घ्यायचं आहे। झूम इन करून घेतल्यानंतर बुद्धांची पेंजची साईज वाढवून घ्यायची आहे। साईज वाढवून घेतल्यानंतर तुम्हाला याला इथे कोपऱ्यात सेट करायचं आहे। तर अशा प्रकारे इथे मी सेट करून घेतो। सेट करून घेतल्यानंतर तुम्हाला इरेजरवर जायचं आहे। इरेजरवर आल्यानंतर इथे जी मी इरेजरची जी सेटिंग ठेवली आहे ती सेटिंग तुम्हाला इथे ठेवून घ्यायची आहे। तर तुम्ही मी जी सेटिंग ठेवली आहे ती सेटिंग तुम्हाला इथे ठेवून घ्यायची आहे। तर अशा प्रकारे सेटिंग ठेवून घेतल्यानंतर तुम्हाला खालचा जो पार्ट आहे तो पार्ट थोडासा इथे इरेज करून घ्यायचा आहे। अशा प्रकारे इरेज करायचं जे आपल्या बॅकग्राऊंडला सूट होईल। तर अशा प्रकारे करून घेतल्यानंतर परत ॲड फोटोजवर जायचं आहे। ॲड फोटोजवर आल्यानंतर रिसेंटवर यायचं आहे। रिसेंटवर आल्यानंतर आपल्या फोल्डरमध्ये यायचं आहे। आपल्या फोल्डरमध्ये आल्यानंतर तुम्हाला इथे जी बुद्ध टेक्स्ट पेंज आहे, ही बुद्ध टेक्स्ट पेंज तुम्हाला इथे ॲड करून घ्यायची आहे। बुद्ध पौर्णिमा ही जी टेक्स्ट पेंज ॲड करून घेतल्यानंतर तुम्हाला बुद्धांची पेंज आहे ती थोडीशी याला सेट करून घ्यायची आहे। सेट करून घेतल्यानंतर ही टेक्स्ट पेंजची साईज वाढवायची, साईज तुम्ही तुमच्या हिशोबाने ठेवून घेऊ शकता। त्यानंतर परत ॲड फोटोजवर जायचं आहे, रिसेंटवर जायचं आहे आणि आपल्या फोल्डरमध्ये यायचं आहे। आपल्या फोल्डरमध्ये आल्यानंतर त्याचा पुढचा जो आपली पेंज आहे, ही पेंज आहे मंगलमय शुभेच्छा, ही जी पेंज आहे ही पेंज तुम्हाला इथे ॲड करून घ्यायची आहे। ही पेंज ॲड करून घेतल्यानंतर याला जे आपल्याला व्यवस्थितरित्या सेट करून घ्यायचं आहे। सेट करून घेतल्यानंतर परत ॲड फोटोजवर जायचं आहे, रिसेंटवर जायचं आहे। रिसेंटवर गेल्यानंतर आपल्या फोल्डरमध्ये यायचं आहे। आपल्या फोल्डरमध्ये आल्यानंतर त्याच्या पुढची जी पेंज आहे, ही पेंज तुम्हाला इथे ही जी टेक्स्ट पेंज आहे, ही टेक्स्ट पेंज डायलॉगची टेक्स्ट पेंज आहे, ती टेक्स्ट पेंज तुम्हाला इथे ॲड करायची आहे। तर अशा प्रकारे ही टेक्स्ट पेंज ॲड करून घेतल्यानंतर परत तुम्हाला सेट करून घ्यायचं आहे। सेट करून घेतल्यानंतर परत आपल्याला ॲड फोटोजवर जायचं आहे। ॲड फोटोजवर आल्यानंतर रिसेंटवर यायचं आहे। रिसेंटवर आल्यानंतर आपल्या फोल्डरमध्ये यायचं आहे। आपल्या फोल्डरमध्ये आल्यानंतर तुम्हाला ही जी ब्रश पेंज दिसत आहे, ही ब्रश पेंज तुम्हाला इथे ॲड करायची आहे। ही ब्रश पेंज ॲड करून घेतल्यानंतर क्रॉपवर जायचं आणि याला क्रॉप करून घ्यायचं आहे। तर क्रॉप करून घेतल्यानंतर परत त्याला इथे सेट करून घ्यायचं आहे। तर अशा प्रकारे इथे सेट करून घेतल्यानंतर परत तुम्हाला इरेजरच्या साईडचा जो ऑप्शन आहे त्याच्यावर टच करायचं आणि याला मूव डाऊन करून घ्यायचं आहे। तर मूव डाऊन करून घेतलेलं आहे। मूव डाऊन करून घेतल्यानंतर परत आपल्याला याला जे आहे ते सेट करून घ्यायचं आहे। व्यवस्थितरित्या दोन्ही पेंज तुम्हाला टेक्स्ट पेंज आणि जी ब्रश पेंज दोन्ही सेट करून घ्यायचे आहेत। तर अशा प्रकारे करून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे इथे करून घेत आहे। तर अशा प्रकारे करून घेतल्यानंतर परत तुम्हाला इथे ॲड फोटोजवर जायचं आहे। ॲड फोटोजवर आल्यानंतर रिसेंटवर जायचं आहे। रिसेंटवर आल्यानंतर आपल्या फोल्डरमध्ये यायचं आहे। आपल्या फोल्डरमध्ये आल्यानंतर परत तुम्हाला ही जी पेंज आहे, ही पेंज तुम्हाला इथे सेट करून घ्यायची आहे। तर ही पेंज सेट करून घेतल्यानंतर याला जी थोडंसं आपल्याला साईज आहे ती साईज कमी करायची आहे, त्याच्या आधी आपल्याला मूव डाऊन करून घ्यायचं आहे। मूव डाऊन करून घेतल्यानंतर या सर्व पेंज तुम्हाला इथून व्यवस्थितरित्या सेट करून घ्यायच्या आहेत। तर तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे याची साईज जी आहे ती साईज कमी करून घेणार आहे। तर अशा प्रकारे तुम्हाला याची साईज जी आहे ती साईज कमी करून घ्यायची आणि परत ॲड फोटोजवर यायचं आहे।
ॲड फोटोजवर आल्यानंतर रिसेंटवर यायचं आहे. रिसेंटवर आल्यानंतर आपल्या फोल्डरमध्ये यायचं आहे. फोल्डरमध्ये आल्यानंतर तुम्हाला ही जी लाईट पेन जी ही लाईट पेन जी ॲड करायची आणि त्याचा जो ब्लेंडिंग आहे तो ब्लेंडिंग आपल्याला स्क्रीन करून घ्यायचा आहे. तर ब्लेंडिंग स्क्रीन करून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता इथं मी याला सेट करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर याला मूव डाऊन करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे इथे मूव डाऊन करून घेतलेलं आहे. मूव डाऊन करून घेतल्यानंतर परत तुम्हाला याची जी साईज आहे ती साईज तुम्ही तुमच्या हिशोबाने ठेवून घेऊ शकता किंवा मी जशी ठेवली आहे तशी तुम्ही ठेवून घेऊ शकता. तर इथे मी मूव डाऊन करून घेणार आहे. तोपर्यंत तुम्ही जर व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन व्हा, इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करा, शेअरचॅट अकाउंटला देखील फॉलो करा. या सर्व अकाउंटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे आणि व्हिडिओच्या मटेरियलची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तिथून जाऊन तुम्ही ते व्हिडिओचे मटेरियल जे आहे ते मटेरियल तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. तर अशा प्रकारे इथे मी जे आहे ते सर्व पेन जे इथे सेट करून घेणार आहे. थोडंसं इथं आपलं चुकलेलं होतं तर मी ते सर्व पेन जे आहेत ते सर्व पेन जे इथे व्यवस्थितरित्या सेट करून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता कशा प्रकारे इथे मी जी पेन आहे ते पेन जे इथे सेट करून घेत आहे. तर अशा प्रकारच्या जर पेन जी तुम्हाला बनवता येत नसेल तर तुम्ही कमेंटद्वारे सांगायला विसरू नका की अशा प्रकारच्या पेन जी कशा बनवायच्या याच्यावरसुद्धा एखादा व्हिडिओ केला जाईल. आणि तुम्हाला जर पुढचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर हवा असेल तर ते तुम्ही कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. तर अशा प्रकारे ते पेन जे व्यवस्थितरित्या सेट करून घेतले आहेत. त्यानंतर परत ॲड फोटोजवर यायचं आहे. ॲड फोटोजवर आल्यानंतर रिसेंटवर यायचं आहे आणि आपल्या फोल्डरमध्ये यायचं आहे. आपल्या फोल्डरमध्ये आल्यानंतर तुम्हाला ही जी तारखेची पेन जी दिलेली आहे ही तारखेची पेन जी तुम्हाला इथे ॲड करून घ्यायची आहे. ही तारखेची पेन जी ॲड करून घेतल्यानंतर परत तुम्हाला बॅक यायचं आणि ॲड फोटोजवर यायचं आहे. ॲड फोटोजवर आल्यानंतर रिसेंटवर यायचं आहे. रिसेंटवर आल्यानंतर आपल्या फोल्डरमध्ये यायचं आहे. आपल्या फोल्डरमध्ये आल्यानंतर तुम्हाला इथं जे मॉडेलचं फोटो पी एन जी किंवा टेक्स्ट जे आहेत ते टेक्स्ट तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचं आहे. नावाचं टेक्स्ट जे आहे ते टेक्स्ट ॲड करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारची पेन जी बनवता येत नसेल तर तुम्ही कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. तर ही टेक्स्ट ॲड करून घेतल्यानंतर याचा जो कलर आहे तो व्हाईट आहे तर आपल्याला ब्लॅक आहे तर तो व्हाईट करण्यासाठी आपल्याला इफेक्टवर जायचं आहे. इथून तुम्ही याला कोणता व्हाईट होतो तो बघून इफेक्ट द्यायचा आहे. तर निगेटिव्ह हा इफेक्ट दिलेला, निगेटिव्ह इफेक्ट दिल्यानंतर परत त्याचा जो शुभेच्छुकचा जो कलर आहे तो कलर आपल्याला रेडच ठेवायचा आहे. तर अशा प्रकारे मी करून घेतलेला आहे. तर अशा प्रकारे करून घेतल्यानंतर परत बरोबर चिन्ह टच करायचं आहे. बरोबर चिन्ह टच करून घेतल्यानंतर अशा प्रकारे इथे झालेलं आहे. तर त्यानंतर परत आपला तो इथे आपल्याला लोगो ॲड करायचा आहे. त्यासाठी आपल्याला ॲड फोटोवर जायचं आहे, रिसेंटवर जायचं आणि आपल्या फोल्डरमध्ये यायचं आहे. सॉरी भाऊन आपला जो लोगो केलेला आहे तो लोगोच्या फोल्डरमध्ये यायचा आहे. लोगोच्या फोल्डरमध्ये आल्यानंतर त्याची साईज कमी करायची आहे. साईज कमी करून घेतल्यानंतर तुम्हाला याला इथे सेट करायचं आहे. सेट करून घेतल्यानंतर तिची जी ऑपेसिटी आहे ती ऑपेसिटी तुम्ही तुमच्या हिशोबाने ठेवून घेऊ शकता किंवा मी जशी ठेवली आहे तशी तुम्ही ठेवून घेऊ शकता. तर इथं आपला बॅनर झालेला आहे. बॅनर झाल्यानंतर परत आपल्याला इथून बरोबर चिन्ह टच करायचं आहे. बरोबर चिन्ह टच करून घेतलं आहे. बरोबर चिन्ह टच करून घेतल्यानंतर थोडंसं लोडिंग होईल. लोडिंग झाल्यानंतर परत आपल्याला याला जे आहे ते आपल्याला सेव्ह करायचं आहे. त्यासाठी आपल्याला ड्रॉच्या ऑप्शनवर यायचं आहे. तर इथे मी ड्रॉच्या ऑप्शनवर येते. ड्रॉच्या ऑप्शनवर आल्यानंतर परत तुम्हाला इथं जो कलर आहे तो कलर व्हाईट करून घ्यायचा आहे. तर इथे मी कलर जो आहे तो कलर व्हाईट करून घेणार आहे. तर इथं कलर व्हाईट करून घेतलेला आहे. कलर व्हाईट करून घेतल्यानंतर याच्या बॅनरच्या साईडचा जो कोपरा आहे तो कोपऱ्यात तुम्हाला असे एक रेस मारून घ्यायची आहे. तर रेस मारून घेतल्यानंतर परत तुम्हाला याला सेव्ह करून घ्यायचं आहे. तर इथे मी सेव्ह करून घेतलं आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन व्हा, इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करा, शेअरचॅट अकाउंटला देखील फॉलो करा. या सर्व अकाउंटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल आणि व्हिडिओच्या मटेरियलची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. आणि कमेंट करून सांगायला विसरू नका की पुढचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर पाहिजे. आणि भावांना आपल्या इंस्टाग्राम अकाउंटला 500 फॉलोअर्स होण्यासाठी फक्त 20च फॉलोअर्स कमी आहेत. तर तुम्ही लगेच जाऊन फॉलो करा. फॉलो केलं नसेल तर लगेच फॉलो करा. तिथे मी सर्वांना नक्की रिप्लाय करत असतो. चला तर मग भेटू आपण आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. घरी राहा, सुरक्षित राहा आणि मास्क वापरा.